आपण पाहणार आहोत मालवणी पद्धतीने चिकन कसं बनवायचं आहे ते. त्याच्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे, तुम्ही चेक करू शकता लिंकमध्ये. प्रथम आपण 1 किलो चिकन घेऊन ते स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यामध्ये 2 चमचे मालवणी मसाला, 1 चमचा आला लसूण पेस्ट, हळद आणि मीठ घालून मॅरिनेट करून घ्यायचे. कांदा, सुकं खोबरं आणि ओलं खोबरं हे पॅनमध्ये घालून भाजून घ्यायचं आहे, लसूण आणि आलं घालून. त्याच पॅनमध्ये थोडं तेल घालून तमालपत्र, धने, दालचिनीचा 1 तुकडा, लवंग, मिरी आणि जायफळ घालायचं आहे अर्धा तुकडा. हे सगळं भाजून घ्यायचं आहे आणि जे आपण कांदा खोबऱ्याचं जे वाटण केलं आहे त्या वाटणमध्येच हे घालून मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची. एका टोपामध्ये 2 चमचे तेल घालून तेल चांगलं तापवून घ्या. त्यामध्ये तमालपत्र घालायचे, 1 तमालपत्र आणि कढीपत्त्याची 5-6 पानं टाकून 1 बारीक चिरलेला कांदा टाकून परतून घ्या चांगलं. कांदा जरा गुलाबी रंगावर आल्यावर त्यामध्ये 2 चमचे मालवणी मसाला घाला आणि चांगलं परतून घ्या. आणि जे आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते चांगलं परतून घ्यायचं आहे आणि एका ताटावर पाणी ठेवून 15 ते 20 मिनटं त्याला वाफ काढायची चांगली. त्यामुळे चिकन चांगलं शिजतं. आता आपण याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचे जे वाटण टाकले ते टाकून घ्या आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्या आणि कोथिंबीर टाकून घ्या आणि तुम्हाला जितपत चिकनचा रस्सा हवा तोपर्यंत पाणी टाकून घ्या आणि 15 ते 20 मिनटं वाफ घेऊन घ्या. अशा प्रकारे बांधून चिकन तयार आहे आणि ते वड्यासोबत खाण्यासाठी देऊ शकतो. अमिताज किचन बघितल्याबद्दल थँक्यू. लाईक करा, सबस्क्राईब करा.